मंडळी, नवीन स्टार्टअपच्या शोधात आज आम्ही आलोय सांगली जिल्ह्यातील महाकाली गोट फार्म बामणी या ठिकाणी. मंडळी, या ठिकाणी शेळी पालनाचे 5 दिवसीय ट्रेनिंग दिले जाते. त्यामध्ये 10 वर्षाहून अधिक अनुभव असणारी मंडळी आपल्याला शेळी पालनाचे संपूर्ण मार्गदर्शन करतात. तसेच शेळी पालनाची सुरुवात कशी केली पाहिजे, शेळ्यांचे लसीकरण, औषध उपचार कसा करावा, तसेच शेळी पालनावरती कमीत कमी खर्च करून जास्त नफा कसा मिळवायचा याचे प्रात्यक्षिक माहिती दिली जाते. तसेच या प्रशिक्षणासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जास्तीत जास्त मंडळी या प्रशिक्षणाला येत असतात. तुम्हाला देखील या व्यवसायाचे ट्रेनिंग हवे असेल व शेळी पालन या व्यवसायात यशस्वी व्हायचे असेल तर लगेचच खाली दिलेल्या नंबरला संपर्क साधून आपले नाव नोंदवा.